शाहीर वेदांत जाधवचा दुसऱ्या बारीचा या प्रेक्षकांना शाहिरी मनाचा मुजरा। तर झाली बुवांची पहिली बारीची सुरुवात अगदी उत्तम बुवाने केली नो, एकदम जोमात, जसा काय गावच आहे इथं। काय गावाला बाऱ्या करताव काय बुवा? अहो किती वेळ दिलाय तुम्हाला, बारी किती वेळ करायची असते? जरी तुमचा मुंबई रंगमंचावरचा पहिला कार्यक्रम आहे मी मान्य करतो, अहो पण वेळ तरी पाळा। तुम्हाला दुसऱ्या बारीमध्ये आता वेळ किती मिळतो ना तेवढं फक्त बघा। बुवानी सुरुवात उत्तम केली। बुवा म्हणतात आज बुधवार आहे, जरा थांबा, उडवतो डांबा, तुमचा उडवतो तर थांबा, फक्त ऐकत राहा। हा बाजूला जे बसलेत ना त्यांना सुद्धा सांगा लिहून व्यवस्थित घ्या, जे म्हणतोय तेवढं लिहून घ्यायचं। आणि बुवा म्हणतात डांबा उडवतो, आधी रंगमंचावर नीट असं ताट उभं राहा, ताट, बरोबर की नाही? बुवांचं वय वर्ष 42, माझा आता 23 आहे। पुढे आता 1 सप्टेंबरला 24 लागल। माझ्यापेक्षा बुवा सेंचुरी मध्ये आहेत वरती, आहे की नाही? बुवाचं लग्न झालेलं आहे, पण बुवाची आजची पहिलीच बारी आहे मुंबई रंगमंचावरची। एवढे दिवस झोपलं होतं कुठं, आहे की नाही? बरोबर आहे की नाही? एवढे दिवस होतो तरी कुठं? आणि बुवा म्हणतात, अजून मला म्हणतात महत्वाचा विषय, बुवा म्हणतात वेदांत बुवा आज फुटना मावशी आहे आणि मी काना आहे, मग राधा काय घरात जाऊन झोपली काय? अरे येड रे येड, तुम्ही खरंच येड। अहो कशी बारी करता? अहो तुमच्या समोर शिष्य उभा आहे, पण तो काय आहे ते ओळखा तरी आधी। अहो तुमच्या वस्त्रदांशी बारी केली आहे मी, तुरेवाल्या नामवंत शाहिरांसोबत योगेश उकनाथ बुवासोबत बारी केलेली आहे, आणि तुम्ही मला येड म्हणता? काय बोलणार बुवा तुम्हाला? आणि म्हणतात कच्चा आहे, बच्चा कच्चा। हा बच्चा कसा आहे ना तुम्हाला अजून नाही माहिती, लक्षात घ्या। हिंदी बोलता येत नाही तर कशाला मराठी बोलताव? काय तुमच्या उराव बोल ठेवली आहे काय? अरे माय बोली चांगली आपली मराठी आहे, मराठी भाषा बोला ना। अरे मेलो जो बाऱ्या करणार नाही कधी, पुन्हा माझ्या जोडीला कधी भेटाल ना शाप सारा काढीन, आज सांगतोय ऑन स्टेज एकदम कडक, आपला शब्द पक्का असतो बुवा। आणि पहिला विषय तुमच्यासाठी ठेवतोय, म्हणायचंय काय नीट ऐकायचं। विषय शास्त्रात एकही शब्द शास्त्राबाहेर बोलणार नाही। माझी बारी कशी असते ना हे मी तुम्हाला आज सांगतो, ऐका। होता भीमराव लई दिलदार, तुझा गेला या छळ, अरे नाही काढलास पळ, तुझा केला या छळ, तू नाही काढलास पळ, अरे लय पाहिलं सगाड्या तू तोलून, अरे लय पाहिलं सगाड्या तू तोलून। कोणाला सांगतो काय कथा आहे? तर श्रीकृष्णाने कंसाचा वध केला, हीच कथा मी गाण्यात मांडतोय। मला वेगळं तुम्हाला काही बोलायचं नाही, उगा जिवारी लावून घ्या, मग तुमचं तुम्ही आपण बघून घ्या। म्हणून तुझा केला या छळ, नाही काढलास पळ, लय पाहिलं सगाड्या तू तोलून, लय पाहिलं सगाड्या तू तोलून। आणि मग असं गोड गोड त्याच्याशी बोलून, असं गोड गोड त्याच्याशी बोलून, मराठी भाषा आहे, वळवावी तशी वळते, पळवावी तशी पळते। म्हणून असं गोड गोड त्याच्याशी बोलून, सख्या मामाची मारली या खोल, गोड गोड त्याच्याशी बोलून, सख्या मामाची मारली या खोल, सख्या मामाची मारली या खोल, असं गोड गोड त्याच्याशी बोलून, सख्या मामाची मारली या खोल। तुझा केला या छळ नाही काढलास पळ, तुझा केला या छळ नाही
लक्षात घ्या, मी कधी गाणी अर्धवट गात नाही. आज वारीला पूर्ण गाणी घेऊन आलो होतो. वेळ कमी आहे, तुम्ही लय वेळ घेतलायत भाऊ वारीमध्ये. एवढा वेळ बुवा वारीत घ्यायचा नसतो कधी. आणि बुवा म्हणतात, बुवा लांजाचा ढाणेवाग, या ढाणेवागाची शेपटी तरी उठते का हो? उठते काय वरती शेपटी? अरे काय मेलं वाऱ्या करणार कधी? पुन्हा माझ्या कधी जोडीला भेटाल ना, तुम्हाला साप झोपवून टाकेल, एवढं लक्षात ठेवा. आणि म्हणतात थँक्यू, म्हणतात थँक्यू. भैया आहेस काय? बुवा हिंदी आहेस? अरे तुम्हाला एवढी मायबोली मराठी आहे, धन्यवाद बोला हो. एवढा सुंदर शब्द आहे, त्या शब्दाची किमया किती मोठा आहे. आज इथे शब्दांचा जादूगर बसले, गेलं वाटतं. विकासजी लांबोरे बुवा यानं सुद्धा शाहिरी माडाचा मुजरा. बुवा धन्यवाद बोला सगळं, थँक्यू म्हणतात. आता घरावरून काय भैया गेला होता का काय? असू द्या. आणि म्हणतात असं मेलो जो हिंदी बोलतेल, आणि म्हणतात वाईस थांबा, तुमची हजामत करतो. तुमची आता बिन पाण्याची इथं करीन मी. लक्षात घ्या, आज वेळ कमी आहे म्हणून पुढचं गाणं बुवांना देतोय. म्हणायचं काय बघा. आता बघा विषय, आपल्या गावात आपल्या कोकणामध्ये परंपरा आहे, गुरुवांचा पुजारी ज्याला म्हटलं जातं सुरुवातीपासून, बरोबर की नाही? देवळाचा पुजारी हा गुरव असतो, म्हणून तोच विषय गाण्यात जातोय. तुमचं आडनाव गुरव आहे म्हणून तुम्हाला मी बोलत नाही. काय म्हणतो बघा. गावोगावात खेड्यापाड्यात माझ्या भीमरायावर गावोगावात खेड्यापाड्यात अरे असंच ठरलंय वाड्या वाड्यात. काय म्हणतोय? गावातली प्रथा आहे. अरे गावोगावात खेड्यापाड्यात असंच ठरलंय वाड्या वाड्यात, असा काढला अजंठार. अरे रोज सकाळी तो हलणार. काय हलतोय? रोज सकाळी तो हलणार गुरवाचा घंटा. रोज सकाळी तो हलणार गुरवाचा घंटा. रोज सकाळी तो हलणार गुरवाचा घंटा. पूर्व पुण्याईने या फुलाचा जन्म झाला. या फुलाचा जन्म झाला. या फुलाचा जन्म झाला. तुझ्या नशिबी देव पूजेचा मान मिळाला. पूजेचा मान मिळाला. पूजेचा मान मिळाला. शब्दाचा तुला दिला या मार. अरे घ्यावे गाड्या तू जाणून सार. शब्दाचा तुला दिला या मार. घ्यावे गाड्या तू पटवून सार. नको करू तू तंटार. रोज सकाळी तो हलणार. रोज सकाळी तो हलणार गुरबुवाचा घंटार. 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 देतो. आणि मगाशी म्हणतात, काय म्हणतात बुवा, भादवा लागलाय आधी बडवीन. अरे मेल्या बैल तूच आहेस, बरोबर की नाही? बैल तूच आहेस आजच्या बारीला. आणि माझं पारदीला आलो का इथं आवाज द्यायला? पारदीला आलो. आणि बुवा म्हणतात येणार प्रश्नाकडे येणार मी, जरा बुवांचं पॉइंट काढलेलं आहे तेवढं घेतो बरोबर. आणि बुवा म्हणतात माझी चिमणी उडवणार. आता ही चिमणी तुमची उडवू का इथून? म्हणतात मी पोपट आहे आणि चिमणी आहे. ही चिमणी कशी आहे तुम्हाला अजून माहिती नाही बुवा. लक्षात घ्या, जरी या रंगमंचावर बाईची बाजू मांडा असलो ना तरी अंगपुरुषाने पुरुष आहे हो. तो कसा लागतो तुम्हाला नाही माहिती अजून, पुढे तुम्हाला समजेल. आणि म्हणतात या राध्या गवळणीचा मोठा विषय.
म्हणतात या राधेने मला फसवलं. अरे बुवा तू कान्हा राधेपेक्षा छोटा होता, बरोबर की नाही? कलियुगामध्ये बुवा हे प्रेम कलियुगातलं नाही, ते गोकुळामध्ये होतं. पण राधा तुझ्यापेक्षा वयाने मोठी होती, मग तुझ्याशी लग्न करल कसा? एवढं कसं बुवा तुम्ही येडं? आणि बुवानी माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं. महत्वाचा विषय बुवा, तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलंय ते चुकीचं उत्तर आहे. तुम्ही अजून प्रयत्न करा. तुमच्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे संदर्भ आहे, पण मी तो देणार नाही. तो अर्धवट संदर्भ आहे. पुन्हा कधी भेट होईल, तुमच्या वस्तादांसोबत बारी लागेलच पुन्हा कधीतरी, तेव्हा त्या प्रश्नाचं उत्तर मात्र देण्याचा मी प्रयत्न करेन. आणि मग नंतर प्रश्नपदामध्ये येऊन बुवा म्हणतात ह्याची अवकात, मोठा शब्द अवकात. बुवा माझी जर अवकात नसती ना, गेल्या वर्षामध्ये 3 कार्यक्रम नामवंत शायरांसोबत केले नसते बुवा, एवढं लक्षात ठेव. आता तुम्ही कधीच्या काळात अमावस्या पौर्णिमेला बाऱ्या करणार बुवा? 42 वर्षानंतर मुंबई रंगमंचावर आलं. आधी काय झोपलं होतं वय? बरोबर की नाही? अरे माझं वय 23 आहे, मी आता रंगमंचावर इथं उभा आहे, मग तुम्ही होतो तरी कुठं? म्हणून बुवा कोणाला काय बोलायचं ना विचार करून बोलायचं. आणि पुढचा विषय बुवाला देतोय. करताय लक्षात घ्या. समोरचा शाहीर मी जर तुम्हाला पहिल्या बारीत एवढं मी का नाही बोललो? माझ्याकडे वेळ कमी होता, वेळे अभावी बारी मी केली. मी अशी बारी कधी करत नाही. मागच्या वेळेस पण बाऱ्यात मी माझ्या काढून बघा युट्यूबला, मी पूर्ण बारी पूर्ण करतो. माझी वेळ कमी होता. तुम्ही आज पहिल्यांदा असं एकदम असं उभा आहेत ना बुवा, असं आलेलं, नंतर असं असं वाकडं वाकडं व्हायला लागलं हळू. तुम्ही आज वेळ भरपूर घेतला म्हणून मी वेळ तुम्हाला जास्त दिला. मी बारी माझी कमी केली. लक्षात घ्या. पुन्हा भेटायला कधी कार्यक्रमाची वेळ थोडी लक्षात ठेवा. तुम्हाला जास्त मी आज एवढंच बोलणार, आणि कारण तुम्हाला सुद्धा वेळ दिला पाहिजे. 11:15 वाजता बंद होणार आहे आपलं, म्हणून तुम्हाला एक शेवटचं माझं मायबोलीवर गाणं मी गातो आणि माझ्या बारीचा मी शेवट करतो. त्याच्या कधी आपली पुन्हा भेट होईल तेव्हा मग बघू, मग तुमचा उडवतो मी डांबा बरोबर. लक्षात ठेवा फक्त शब्द. कशी बक्षीस आलं होतं. नमन लोककला संस्था अध्यक्ष रवींद्र मटकर साहेब आज कार्यक्रमाला आले. खरंच नवीन शाहिरांच्या कार्यक्रमाला ते नवोदित कलाकारांच्या पाठी नेहमी उभे असतात, आणि त्यांच्याकडून आज माझ्यासाठी 500 रुपयांचं बक्षीस आलं होतं. तसेच कलगीवाले शाहीर माझे मित्र समीर बबन मेटकर, चिसगर मेटकरवाडी यांच्याकडून 100 रुपयांचं पारितोषिक आलं होतं. म्हणून शेवटचा विषय मातृभाषेचा विषय म्हणायचं काय बघा. मातृभाषेचा आरसा हिंदू
बांधवानो वारसा मातृभाषेचा आरसा जपा हिंदू बांधवानो वारसा भाषा मराठी टिकविण्यासाठी भाषा मराठी टिकविण्यासाठी जाग मराठी तू मानसा मातृभाषेचा आरसा जपा हिंदू बांधवानो वारसा मातृभाषेचा आरसा जपा हिंदू बांधवानो वारसा मातृभाषेचा आरसा हिंदू बांधवानो वारसा मातृभाषेचा आरसा हिंदू बांधवानो वारसा भाषा मराठी टिकविण्यासाठी भाषा मराठी टिकविण्यासाठी जाग मराठी तुम्हाला मातृभाषेचा आरसा हिंदू बांधवानो वारसा मातृभाषेचा आरसा हिंदू बांधवानो वारसा बस बुवा याच्या पलीकडे आपली कधीतरी बारी लागेल तेव्हा मग तुम्हाला बारी कशी असते ते दाखवीन. आज वेळ कमी आहे म्हणून इथेच दुसऱ्या बारी संपवतोय. तुम्हाला तुमच्या दुसऱ्या बारीची शुभेच्छा देतोय. बोल श्री गणपती गजानन.